साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमाने गणेश उत्सव आणि दसरा दिवाळी धमाका ऑफर। खरेदी करा एलईडी टीव्ही, वॉशिंग मशीन, फ्रीज, इन्व्हर्टर बॅटरी आणि आटा चक्की आणि मिळवा आकर्षक बक्षीस। ऑफर कालावधी 19 सप्टेंबर 2023 ते 30 नोव्हेंबर 2023 पर्यंत। लकी ड्रॉ सोडत 1 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 11 वाजता। पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरा बक्षीस फ्रीज, तिसरा बक्षीस मोबाईल फोन, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस 32 इंची एलईडी टीव्ही। ठिकाण खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमाड रोड राहुरी। मोबाईल नंबर 93 25 42 22 32 आणि 77 09 80 59 05। राहुरी तालुक्यातील नावाजलेले 30 वर्षांपासून लोकांच्या विश्वासपात्र प्रेरणा पतसंस्था आणि प्रेरणा मल्टीस्टेट प्रेरणा विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी मर्यादित साई प्रेरणा कृषी प्रोड्युसर कंपनी यांच्या वतीनं सोमवारी प्रेरणा परिवारामधील सभासदांना लाभांश आणि कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनसचं वाटप राज्यमंत्री माजी राज्यमंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले। 6 नोव्हेंबर रोजी प्रेरणा पतसंस्थेच्या प्रांगणामध्ये या लाभांश वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं। यावेळी व्यासपीठावरती आमदार प्राजक्त तनपुरे, राहुरी तालुका कृषी अधिकारी बापूसाहेब शिंदे आणि संपादक अनंत पाटील, साई आदर्श मल्टीसेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, प्रेरणा परिवाराचे सुरेश बाबळे, आदर्श पतसंस्थेचे उपाध्यक्ष आबासाहेब वाळुंजे होते। प्रारंभी स्वर्गीय दादासाहेब तनपुरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली। यावेळी संस्थेचे सर्वेसर्वा सुरेश बाबळे यांनी संस्थेच्या वाटचालीची माहिती दिली आहे। संपादक अनंत पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं, तसेच आमदार प्राजक्त तनपुरे यांनी देखील प्रेरणा पतसंस्थेची वाटचालीला शुभेच्छा दिल्या आहेत। याप्रसंगी कडबाकुट्टी मशीनमध्ये हात गमावलेल्या गुहा येथील मंगल कोळसे या महिलेच्या कुटुंबाला प्रेरणा परिवाराच्या वतीनं आर्थिक सहाय्य देण्यात आलंय। कार्यक्रमास सुजित बाबळे, मच्छिंद्र हुरुळे, विष्णुपंत वरपे, अशोक उरे तसेच नारायण जाधव, द्वारकानाथ बडदे आदींसह मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते। याप्रसंगी सूत्रसंचालन प्राध्यापक विशाल बाबळे यांनी केले तर आभार नंदकुमार दिघे यांनी मानले आहेत। अत्यंत चांगलं काम या परिसरामध्ये राहुरी तालुक्यामध्ये सुरू झालं आहे। ठेवीदारांचा विश्वास पात्र झालेली संस्था तालुक्यामध्ये मोठं नाव संस्थेचं आहे। पूर्वीची पतसंस्था आता मल्टीस्टेट पतसंस्था असेल, फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल, या माध्यमातून या समूहाचा विस्तार होतोय आणि चांगलं काम परिसरामध्ये या माध्यमातून होतोय आणि अत्यंत पारदर्शकपणे आणि व्यावसायिक पद्धतीने काम केल्यामुळं आज समाजसदांचा डिव्हिडंड असेल, कर्मचाऱ्यांना बोनस असेल या संस्थेने दिला गेलेला आहे। मी भविष्यामध्ये संस्थेच्या वाटचालीला खूप खूप शुभेच्छा देतो। आज प्रेरणा परिवाराचा लाभांश वाटप आणि बोनस वितरणाचा कार्यक्रम झाला। प्रेरणा संस्था सन्माननीय वाबळे अण्णांच्या नेतृत्वामध्ये अत्यंत उत्तमपणे प्रगती करत आहे। त्याचंच हे द्योतक आहे की बाजाराच्या सरासरी लाभांशापेक्षा अधिक उत्तम लाभांश त्यांना देता आला। सहकाराच्या या सगळ्या संस्था सांभाळताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, पण त्यावर मात करत प्रेरणा पतसंस्था ज्या पद्धतीने प्रगती करत आहे, प्रेरणा पतसंस्थेअंतर्गत येणाऱ्या सगळ्या संस्था ज्या निष्ठेने सचोटीने व्यवहार करत आहे, त्याचं हे द्योतक आहे की इतका चांगला लाभांश त्यांनी आज सभासदांना वितरित केला। त्यासोबत ते बोनस देण्याइतके त्यांची अर्थव्यवस्था सक्षम आहे, तर मी त्यांना येणाऱ्या काळातही शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुढच्या काळामध्ये त्यांचा हा लाभांशाचा प्रमाण अधिक वाढेल, इतकी त्यांची अर्थव्यवस्था बळकट होवो अशा शुभेच्छा व्यक्त करतो। धन्यवाद। नमस्कार, जय सहकार। आज प्रेरणा पतसंस्था, प्रेरणा मल्टीस्टेट, प्रेरणा विविध कार्यकारी सेवा सोसायटी आणि प्रेरणा कृषी प्रोड्युसर कंपनी या संस्थेच्या वतीने आज सभासदांना दिवाळीचा डिव्हिडंड, दिवाळीनिमित्त डिव्हिडंड आणि कर्मचाऱ्यांना बोनसचा कार्यक्रम राहुरी तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय प्राजक्त तनपुरे साहेब यांच्या हस्ते व कृषी अधिकारी
शिंदे साहेब, त्याचप्रमाणे दैनिक सारंगचे संपादक पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थित संपन्न झाला. ह्या कार्यक्रमाला सर्व सभासदांनी उत्स्फूर्त दिला. पण पतसंस्थेनं 11% डिव्हिडंड दिलेला आहे. सातत्याने गेली 30 वर्ष प्रेरणा पतसंस्था लाभांश देत आहे आणि भविष्यकाळात असाच लाभांश देणार आहोत. एक चांगला कारभार समजी चालू आहे. मल्टीस्टेटने 11% का दिलेला आहे. प्रेरणा वित्त कार्यकारी सोसायटीने 7% दिलेला आहे. कृषी प्रोडक्शन कंपनी प्रेरणाच्या नावाने तिने पण 8% दिलेलं आहे. म्हणजे प्रेरणा परिवाराच्या सगळ्या सभासदांना आज दिवाळीच गोड करण्यात आलेली आहे. याचं कारण असं की लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला आहे. त्या विश्वासाला आम्ही पात्र झालोय. चांगला कारभार केलेला आहे. आर्थिक शिस्त पाळलेली आहे आणि कर्ज देताना सुद्धा सिक्युर्ड फायनान्स झाला आहे. सिक्युर्ड कर्ज त्याचा वापर आम्ही केलेला आहे. भविष्यकाळात या पतसंस्थेचं वळण मोठी होणार आहे. त्याचं कारण आहे आम्हाला मल्टीस्टेटला नवीन अहमदनगर पुणे पणजी नवीन 4 शाखा उघडायला परवानगी मिळालेली. कार्यक्षेत्र आमचं महाराष्ट्र आणि गोवा आहे मल्टीस्टेटचं. त्याचप्रमाणे नागरी पतसंस्थेचं जिल्हा कार्यक्षेत्र आहे. मल्टीस्टेटकडे जवळजवळ 65 कोटीच्या ठेवी असून नागरी पतसंस्था आहे प्रेरणा तिच्याकडे 85 कोटीपेक्षा जास्त ठेवी आहेत. अभिमानानं सांगून लोकांचा आमचा व्याजाचा रेट काय फसवा नाहीये. आम्ही इतरांसारखं ज्यादा व्याजाचा आम्ही दाखवत नाही. आम्हाला कायम समाजात राहायचं आहे. समाजाच्या सर्वसामान्य माणसाची आमची नाळ जोडलेली आहे. त्याप्रमाणे आम्ही आमच्या ठेवीचा आणि कर्जाचा रेट समतोल आहेत. शासनाचे सर्व नियम पाळतो आम्ही. पोटनियम आणि कायदा कानूनच्या नुसार आम्ही समजत आलोत. कोर बँकिंग प्रणालीमुळे आदर्श कारभार मिळतो. स्वच्छ कारभार दिसतो. सभासदांना घरपोच आरटीजीएस एनईएफटी सुविधा सर्व सोय इतकी सोय झालेली आहे की हे सर्व काम करीत असताना मनाला समाधान आहे. माझी खासदार प्रसाद तनपुरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेले 30 वर्ष ही सरकार चोर अतिशय उत्तम प्रकारे चालू ठेवलेली आहे आणि भविष्यकाळात त्यांच्या आशीर्वादाने व स्वर्गीय डॉक्टर दादा साहेबांच्या आशीर्वादाने ही संस्था पुढे निश्चित जाईल एवढी मला खात्री आहे. आपल्याला सगळ्यांना दिवाळीची हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद. जय सरकार. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत. सी 24 तास देवळाली प्रवरा. चंदू काका ज्वेलर्स सादर करत आहे गोल्डन धमाका ऑफर. जिंका लाखोंची बक्षीस. ऑफर शानदार, बक्षीस धमाकेदार. कालावधी 15 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. प्रथम बक्षीस 1 लाखाचं सोनं. दुसरं बक्षीस बँकॉक ट्रीप. इतरही भव्य बक्षीस. शुद्धता और सुंदरता साथ साथ. चंदू काका ज्वेलर्स, वसंत टॉकीज रोड अहमदनगर, बेलापूर रोड श्रीरामपूर आणि धमणगाव रोड कडा. चंदू काका ज्वेलर्स.